मी आता बघत आहे मडेगटामध्ये पाणी आहे, माणसाने मेले तर काय करायचं? हा, पाणी उस लोकांची आता 3 महिन्यानं आला फट जवळ, माणसं बोंबातील की उसाला लागली तर वायू काय करायचं माणसाने? हा, मडेगट इथं आता कोणतरी मेले म्हणजे रस्त्या पाण्यावर कुणी न्यायचं पेटवायचं का? रस्त्या पेटवायचं? हा, कळते का नाही? ढेक फुटलाय का काय झाले? तेव्हा जरा पाणी बंद कर की जरा. नमस्कार मित्रांनो, झकास माहे झकास या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि भर पावसामध्ये आहे मित्रांनो, अक्षरशः आमच्या कोल्हापूरच्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे सावडे तुम्हाला या पंचकृषीमध्ये अक्षरशः 2 दिवस झालं पावसानं झोडपून काढलं. विचार केला की हा व्हिडिओ तुमच्यापासून शेअर करावा. काही मित्रांनी माझ्या फोटेज किंवा व्हिडिओ पाठवले होते आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापासून मला माहिती पोहोचवायची होती की आमच्या पंचकृषीमध्ये कोणकोणत्या ठिकाणी पाणी भरलं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापासून पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न होता. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि मित्रांनो घरीच राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि जर झकास माहे झकास या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मित्रांनो, हा व्हिडिओ इथं थांबवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर बाय बाय.